अनुभव पहिला. गोष्ट साधारण 7-8 महिन्यापूर्वीची आहे. एका दवाखान्यात माझे नातेवाईक ॲडमिट होते. ॲडमिट होऊन साधारण 1 दिवस झाला असेल. त्या रात्री त्या रूममध्ये त्यांच्या बेडजवळ कोणीतरी उभं आहे असा त्यांना भास झाला. पण त्यांचं दुखत असल्याने त्यांना असा भास झाला असेल असं वाटलं. दुसऱ्या रात्री अचानक त्यांच्या जवळून एक बाई बाथरूमकडे जाताना दिसली. त्यांनी घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 1:30 वाजले होते. त्या प्रचंड घाबरून गेल्या. त्यांनी लगेच त्यांच्या भावाला बोलावलं आणि हा सगळा प्रकार सांगितला. पण त्यालाही वाटलं की दुखण्यात असल्यामुळे त्यांना असे भास होत आहेत. पण त्यांना ज्या दिवशी त्या रूम दिली होती त्या दिवसापासून खूपच अस्वस्थ वाटत होतं. रोज रात्री 1:30ला ती बाई बाथरूमकडे जाताना त्यांना आता रोजच दिसू लागली. नंतर त्यांच्या बेडवर बाजूला रात्री कोणीतरी झोपल्याचा त्यांना भास होत असे. त्या रोज हा सगळा प्रकार त्यांच्या भावांना सांगायच्या. मग शेवटी एक दिवस कंटाळून त्यांच्या भावाने डॉक्टरला विचारले की माझ्या बहिणीसोबत त्या रूममध्ये असा प्रकार घडतोय. त्यावर डॉक्टर थोडेसे घाबरून गेले, पण त्यांनी या सर्व गोष्टीला नकार दिला की इथे असं काहीही नाही आहे. त्यांचं ते बोलणं एका वॉर्डबॉयने ऐकलं होतं. ते जेव्हा डॉक्टरच्या केबिनमधून बाहेर आले तेव्हा वॉर्डबॉयने त्यांना बाजूला नेले आणि तो सांगू लागला, ती जी रूम नंबर 203 आहे ना, जिथे तुमची बहीण ॲडमिट आहे, त्या ॲडमिट होण्याच्या 2 महिन्याआधी तिथे एक बाई ॲडमिट होती. तिला सुट्टी व्हायच्या 1 रात्र अगोदर रात्री 1:30च्या सुमारास ती बाथरूमला जात असताना तिचा पाय घसरला आणि ती पडली. डोक्याला जबर मार लागल्यामुळे त्यातच तिचा मृत्यू झाला. तुमच्या आधीही तिथे एक पेशंट आले होते. त्यांना सुद्धा असेच भास होत होते. हे सर्व बोलणं ऐकल्यावर त्यांच्या भावाची तळपायाची आग मस्तकात गेली. तो रागारागात त्या डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरच्या 2 कानाखाली लगावल्या आणि त्वरित आपल्या बहिणीला त्या हॉस्पिटलमधून हलवले. असं म्हणतात, आज 7-8 महिने उलटून गेलेत. रूम नंबर 203 अजूनही रिकामी आहे. ती रूम कोणत्याही पेशंटला देण्यात येत नाही. अनुभव दुसरा. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर दुर्गेश पोद्दार यांनी सांगितला आहे. एक दिवस सकाळी सकाळी माझ्या मित्राने मला हाक दिली, दुर्गेश, दुर्गेश, चल शेतात जायचं आहे. मी माझा डब्बा घेत घराबाहेर पडलो. नांगरणीचे ते दिवस होते. माझ्या घरापासून शेताचं अंतर पायी अर्ध्या तासाचं होतं. सकाळी 9 वाजता आम्ही घरून निघालो होतो. तब्बल 11 वाजले तरीही आम्ही अद्याप शेतात पोहोचलो नव्हतो. आम्हाला काही सुचत नव्हते. माझ्या घरापासून शेताच्या रस्त्यामध्ये एक झोपडी लागायची. त्या झोपडीपासून किमान 10 ते 20 वेळा आम्ही परत फिरत होतो. त्या झोपडीमध्ये एक वयोवृद्ध काका राहायचे. त्यांनी आम्हाला बऱ्याचदा तिथून जाताना पाहिलं. आम्हाला थांबवत ते म्हणाले, काय झालं बाबांनो, परत का चक्रा मारता इथून? त्यावर आम्ही त्यांना आमच्यासोबत घडत असलेला सर्व प्रकार सांगितला. ते म्हणाले, चकवा लागलाय तुम्हाला. असं म्हणत त्यांनी आम्हाला त्यांच्या
झोपडीमध्ये काही वेळ येण्यास सांगितले आणि त्यांनी काहीतरी मंत्र वगैरे करून आमच्या हातावर एक दोरा बांधला आणि म्हणाले, आता इथून सरळ तुमच्या रस्त्याला जा, तुम्ही शेतात पोहोचाल. त्यांच्याकडून तो दोरा घेऊन आणि त्यांचे आभार मानत आम्ही शेताच्या रस्त्याने जाऊ लागलो. 10च मिनिटात आम्ही शेतात पोहोचलो. त्या दिवशी आमच्यासोबत काय घडलं माहीत नाही आणि नंतर आम्ही कधी जाणून घेण्याचा प्रयत्नही केला नाही. आज या गोष्टीला 15 वर्ष झाले आहेत, पण तसा प्रकार परत आमच्यासोबत कधी घडला नाही. अनुभव 3. सदर अनुभव माझ्या एका मित्राला 8 वर्षांपूर्वी आला होता. त्याच्याच शब्दात हा अनुभव मी इथे मांडत आहे. त्यावेळी मी पुण्यात एका IT कंपनीमध्ये जॉब करायचो. माझे वय तेव्हा 23 वर्ष होते. नाईट शिफ्ट असल्यामुळे मला घरी यायला सकाळचे 4 वाजायचे. त्यामुळे मी आणि माझ्यासोबत असलेला माझा मित्र घरी जात असताना नाश्ता करून मग घरी जाऊन झोपायचो. हा आमचा रोजचाच दिनक्रम होता. एके रात्री आम्ही घरी जात असताना माझा मित्र मला म्हणाला, इकडे जवळपास एक नवीन स्टॉल उघडला आहे. ते सकाळी 5 वाजेपर्यंत सुरूच असतं. तिथे जाऊन नाश्ता करून पाहायचा का? मला सुद्धा त्याची कल्पना आवडली आणि आम्ही त्या नवीन ठिकाणी नाश्ता करण्यासाठी जाऊ लागलो. त्या रोडनी पहिल्यांदाच जात होतो, त्यामुळे तिथली मला फारशी माहिती नव्हती. त्यामुळे मी त्याच्या मागे मागे तिथून जात होतो. तो सुसाट वेगाने बाईक चालवत होता. मी पण त्याला तशीच साथ देत होतो. एके ठिकाणी माझी बाईक थोडी स्लो झाली, कारण रस्त्याकडेला मला एक म्हातारी बाई उभी दिसली. परंतु आश्चर्य, ती म्हातारी बाई माझ्याकडे एकटक बघत मला तिच्याकडे बोलावत होती. मला वाटले कोणी वेडीबाई वगैरे असेल, त्यामुळे तिच्याकडे दुर्लक्ष करत मी तसाच निघून गेलो. ती बाई जेथे उभी होती तिथून मागून दोराचे लोट येत होते. आम्ही त्या नवीन ठिकाणी गेलो आणि नाश्ता वगैरे करून आम्ही परत जायला निघालो. आमच्या गप्पा तिथे बऱ्याच रंगल्या होत्या, त्यामुळे परत तर चांगलेच उजडायला लागले होते. मी पुन्हा त्याच वाटेने परत येऊ लागलो. परतत असताना माझे लक्ष पुन्हा त्याच ठिकाणी गेले जिथे मला ती म्हातारी बाई दिसली होती. परंतु आता दिवसाच्या उजेडात ते ठिकाण मला स्पष्ट दिसत होते. ती एक स्मशानभूमी होती आणि जे धुराचे लोट मला तिथून येताना दिसत होते ते एका चितेमधून येत होते. मला तिथे समोर एक माणूस उभा दिसला. कदाचित तो तिथला केअरटेकर असावा असे त्याच्याकडे बघून वाटत होते. मी त्याला जाऊन माझ्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यावर मी त्याला त्या म्हातारीचे वर्णन देखील केले. माझे बोलणे ऐकून त्याने मला जे सांगितले ते ऐकून माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. तो म्हणाला, तुम्ही जसं वर्णन करत आहात तशाच एका बाईचे काल निधन झाले होते आणि तिची ही चिता आहे. या अनुभवापैकी कोणता अनुभव तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल
तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.